शारदा चौधरी, प्रणिता पेडणेकर, दीपाली मुरकुळकर, संगीता वेदपाटील, शोभन चौधरी, मी जयश्री पवार, आसावरी अभिजित नायकर, प्राची उरणकर, अल्पना घाटे, दीपिका घाटे, शर्मिला गावडे, रचना राजन शिरकर, मी सरोज परब, अमित शेठ, मधुमती सागवेकर, रेवती थोरात, शिल्पा गणेश. एक मिनिट पुढचे नाव ऐकणं अगोदर मला ना एक काम आहे तुमच्याकडे, आणि ते काय काम आहे तुला माहिती? काय काम आहे? मम्मीला पण एक काम काय ते माहित नाही. सर्वात आधी तर तुम्ही असे हात करा आपले. असे हात म्हणजे आपण कोणाला काहीतरी देतो ना, तर तसे हात करा. आणि जरा मी कॅमेऱ्याच्या पाठी राहतो, तू इकडे, तू मध्ये ये. हे सर्व ठीक आहे. 5. आता तुम्ही असे घ्यायला पप्पू त्यांना तू देतोय ना, म्हणजे मी देते त्यांना नाही, तुम्ही देताय असे हात करा. अच्छा, म्हणजे त्यांनी मला द्यायचं आहे. केलं तुम्ही सर्वांनी हात तसं, म्हणजे मला द्यायला. ठीक आहे. 5 4 3 2. आता तुम्ही समजा हे तुम्ही देताय असं आहे. थांब, आता उलट करून बघशील ना. 3. आता उलट करून बघ, वाचते. आता हा गिफ्ट मी तुम्हाला तिकडे म्हणालेलो ना सर, तिकडे आता मी तुम्हाला म्हणालेलो ना की हा गिफ्ट आपण तुमच्याच हाताने देऊया त्यांना. आता ते कसं शो तर आपल्या हातात नव्हतं, आणि तिकडे किती गडबड होती, किती आवाज होता सर्व, तर ते एवढं काय करता आलं नाही. तरी काय खूप केलं आम्ही, खूप एन्जॉय केलं तिकडे. जे आले होते त्यांना माहितीच असेल. तर हा गिफ्ट तुमच्यातर्फे मम्मीला. आणि आता हा गिफ्ट आता वरती जॉईंट होईल. मस्त आहे ना गिफ्ट? हे सगळं तुमच्यामुळे झालं, तुमच्यामुळे मला मिळालं. आपण त्यांना इंट्रोच्या मध्ये थांबवलंय. तुम्ही जरा पहिले इंट्रो बघून घ्या, अजून खूप बोलायचं तुमच्याशी. शिल्पा गणेश, नरेंद्र जानकीराम दळवी, सुचिता वेले, स्मिता उठे, आकांक्षा भांगे, सोनाली चंद्रकांत पानसरे, योगिता आडवे, प्रीती परब, दर्शना यादव, सुप्रिया कानेलकर, रश्मी पाचपुते, दत्तात्रय पाटील, श्रुतिका संजय मोरे, श्रुतिका महाडे, तेजल भाडे, भक्ती होते, संजीवी महाडे, मला नाव मयेकर, सुविधा वसंत जोशी. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. हे माझी फॅमिली आहे आणि मी घेऊन आलेली आहे खास काकीला भेटायला. या कार्यक्रमामध्ये आम्हाला ज्यांनी आमंत्रण दिला त्या ह्याच होत्या. आता तुम्ही आम्हाला नाव सांगा. ताई, पप्पू आणि शुभांगी ताई, हे आमचे फेवरेट आहे. हे कोण आहेत? हे आपले नवीन सबस्क्रायबर आहेत काय? नवीन सबस्क्राईबर. कुठून आला तुम्ही? आम्ही वरलीवरनं आलो. वरलीवरनं? आम्हाला त्यांची रेसिपी खूप आवडते ना, आम्ही त्यांना खास भेटासाठी आलो. कोणती रेसिपी आवडते तुम्हाला? आम्हाला ही सर्व चिकनचे आणि आपलं चायनीजची तुम्ही जी बनवला ती पण आवडली आम्हाला, आणि गाजर हलवा. खरं तर आम्ही खूप कमी वेळा भेटतोय आणि मला असं वाटतं की ताईंच्या सगळ्या फॅन्सना वाटत असेल त्यांना खूप कमी वेळा भेटलं, पण तरी त्या आपल्या घरच्या ताई हक्काची. आणि म्हणजे मी काय बोलणार, बोलताना माझ्या अंगावर काटा येतो. त्याचं प्रेम आहे ना, हे कायम राहणार असतात. आणि जे ताई म्हणजे समजवतात ना, अशा हे कडव्या भाजी बोलण्याची एकदम टेस्टी असते. बाय चालते तुका 2 कोंबडी कापून घालून घालतोय, पण कांदा भजी मिळायची ना. तुझ्या गुजरातात कांदे स्वस्त असत काय? मला तुम्ही जास्ती कांदे खाऊन मारक्या म्हशी सारखी झाल्या गो. तुझी आऊस तुका कपडे गेलो ना, ती फाटकी बोंदाला घालून फिरता येता. फाटकी बोटला नाही, ती फॅशन. ही माझी पॅन्ट 4000ची. माका बाय सगळा ब्रँडेड लागता. अगो बोडक्याची फॅशन तुझ्या. मम्मी कुठे? पुष्पांजली कर्वे मॅडम त्यांचं आता आपण मनोगत ऐकलं. माझे तुला निशब्द शब्द या काव्य संग्रहासाठी त्यांना हा पुरस्कार. येथील रेसिपीज ही त्यांची खासियत आहे, आणि त्यांच्या युट्यूब चॅनलला 33 दशलक्षहून अधिक व्ह्यूज आहेत. त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या जाऊ देत. मॅडम, मी तुम्हाला विनंती करतो की आपण सत्कार करावा. शुभांगी मॅडम, आपण सत्कारचा स्वीकार करा. सध्या शुभांगी मॅडमच्या चॅनलला
1,50,000हून जास्त सदस्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे. आपण हे चॅनल नक्की बघा. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत शुभांगी गिर मॅडमसाठी. दुसरा मांजर बाजूला बोका बोका हे बघा तुम्हाला हार्ट शेप बघायचा धन्यवाद. एकदा नवीन सणासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. थँक्यू सो मच सर. आपण आज इथे आलात. आम्हाला पुणे प्रमाणपत्र द्यावे. लीलाधर महाजन. याला एक मोठं धाडस लागतं. म्हणजे माझा या कवितेशी काही संबंध नाही म्हणून मी हे म्हणतोय. त्यांच्यासाठी सोपं असेल पण खरंच हे खूप कठीण आहे माझ्यासाठी तरी. सगळ्यांचं अभिनंदन. आणि आज ही स्पर्धा झाली आहे. 70 कवयित्री यांची स्पर्धा इथे झाली. तर सर्वांनाच मी अभिनंदन करेन. सर्वांचंच अभिनंदन करेन. भेटायला आलं तर असं भेटायचं. ताई कुठे गेली? माझं नाव काय सांग. कवी प्रकाश पोळ यांना मी विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं. तुम्ही कुठून आलात? त्यांचं स्वागत करत आहे. कुठून आलात? कवी प्रकाश पोळ नाशिक. तुम्हाला कोणती रेसिपी आवडते? उद्ध्वस्त मनाच्या फोनवाड्यात ऐकून काव्य संग्रह याबद्दल खरं तर तुमचे सगळ्यांचे आभार. कार्यक्रम न सुरू करता काही सुरू केला त्याबद्दलही तुम्ही राम राम रामला पुन्हा तानामध्ये खामानं फिरला. रात्रंदिवस तुझ्यासाठी अनुवाणीच फिरला. चिमटा काढून पोटाला तुझ्यासाठीच शिजला. तुझ्यासाठीच शिजला. अरे भाऊ चलत बापाला नीट तयार होऊन आम्हाला नीट तयार का सांगितलं. आम्ही नीट तयार होऊनच येणार होतो रे. त्यांना भेटायला आलोय. लीलाधर महाजन, श्यामल कामत, आशा दोंडे, रेश्मा मेहता, जे स्पर्धक इथे हजर नाहीये त्यांची नावं घेतली कृपया सहभाग प्रमाणपत्र घेऊन जा. तुम्ही व्हिडिओमध्ये. धन्यवाद कर्वे मॅडम. प्रदीप काकुडे. तुम्ही कुठून आलात? मीरा रोड. कुठून? मीरा रोड. मीरा रोड वरून आलात? मी पवईहून आली आहे. किती वेळ झाला तुम्हाला चॅनल बघताना? तुमच्या मम्मीने नवीन चॅनल सुरू केलं तेव्हापासून मी पाहते, त्याला फॉलो करते. त्याच्यामुळे सगळे जेवढे येतात ना सबस्क्राईब करून ठेवलं चॅनल. तुमच्या नोटिफिकेशन आले की मग ते चॅनल. तुम्ही कधी भेटणार? आम्ही तुम्हालाच भेटायला आलो त्यामुळे फुरसतमध्ये आहेत ना. थोडासा शिफ्ट करावा लागला पण तरीही तुम्ही सर्व कवी मित्रांनी समजून घेऊन जास्त वेळ न दवडता मी आजच्या कार्यक्रमाच्या परीक्षकांची एकदा पहिली सारख्या मोठ्या नावातले हो शिवाजी राजा मणिकर्णिका आणि गणेश गावकरे सर कलवा. कवितेमध्ये जास्त वळ आणि आता एक कविता पुढे आपल्याला मोठी राणे साहेबांना विनंती करतो की त्यांनी प्रमुख पाहुणे आमचे अभिनेते नयन जाधव यांचं. काय नाव आहे तुझं? हा, कुठून आला तुम्ही? नमस्कार. नगर ठाणे. आज तुला सरप्राईज भेटलं, कसं वाटलं तुला? मस्त वाटलं. आता तुला भेटण्यासाठी बघ आता किती माणसं आली तिकडे, सर्व वेटिंग वर. एक मिनिट इकडे बघा, इकडे बघा.
या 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 सई मराठे तृतीय पारितोषिक मनमोहन रोगे. बाबळी या पुस्तकाचे लेखक वेळापत्रकातून ते इथे आले. काही क्षणातच या ठिकाणी कार्यक्रमाची सांगता होणार आहे. धन्यवाद सर. काय आहे हे सर्व कवींना जवळ बोलवत आहेत असे आमचे हे ज्येष्ठ छायाचित्रकार आहेत. त्यांचे मनापासून आभार. कुटुंबामध्ये ऐरोलीवरून आले ना. हाय बापू, कांदिवलीवरून आले आहे. कांदिवलीवरून आल्यात. मम्मीने बनवले. ती रेसिपी खूप आवडली. अच्छा, एकदम मस्त. आणि कुठून आलात? मी ठाणे थँक्यू. आणि माझी मुलगी आणि आम्ही दोघी खूप मोठ्या फॅन आहोत शुभांगी ताईंच्या. आपण कुठून आलात तुम्ही? आम्ही इथून भोकाळी ठाण्यावरून. आणि तुम्हाला कोणती रेसिपी आवडते? मला सगळ्या त्यांच्या नॉनव्हेज रेसिपी आवडतात. कुठून आलात आपण? ठाण्यामध्येच राहते. आणि तुम्हाला कोणती रेसिपी आवडते? सरपट आवडली तुम्हाला? कुठून आलात आपण? ठीक आहे. तुम्हाला कोणती रेसिपी आवडते? दीपक फडके हे माझं मिस्टर. शुभांगी मोठी फॅन आहे. मला त्यांचं हसणं बोलणं एपिसोड सगळे आवडतात. त्यांची फॅमिली खूप छान आहे. आपण कुठून? डोंबिवलीवरून. ठाणा. आणि तुम्हाला कोणती रेसिपी आवडते? बाबू, नाव काय तुझं? आज्ञेश नाव आहे ना. सांग. तुझं नाव? कुठून आला? कोणती रेसिपी आवडते काकूंची? अलिबागला गेलते ना. अलिबागवाला आवडली. सगळंच आवडतं. त्यांचे जे लहान छोट्या महत्वाच्या टिप्स आहेत त्या मला फार म्हणजे कामाला येतात. रत्नागिरीला गेलेले ना. हा, गाईचं दूध काढणं, ते भाकऱ्या. अच्छा, ते आवडलं तुम्हाला? प्रश्नच नाही. तुमचं नाव सांगा मला. शर्मिला गाव. कुठून आलात आपण? मी कुर्ल्यावरून. साहेब यांचे या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. आणि मॅडमच्या मला सर्व रेसिपी खूप आवडतात. आपण कुठून आलात? मी ठाण्यावरून आले. मी ठाण्यालाच राहते. कोणती रेसिपी आवडते आपल्याला? ती मेथीची भाजी नाही का, पनीर टाकून हेल्दी वाली. आता रिसेंट टाकलेली होती ती. रिसेंट वाली. ती एकदम मस्त. ही खाते? तिच्यासाठीच तर खूप आम्ही करत. हा, छोट्या मुलांसाठी ती होती स्पेशल. मस्त असतात. मी भांडून आली आहे. कुठून? भांडू. आणि तुम्ही रेसिपी बघता? नाही, ऍक्च्युली ह्यांनी सबस्क्राईब केलं. तुम्ही रेसिपी बघितलं का? मला आईंच्या व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण रेसिपी ठाण्यावरून. तुम्हाला कोणती रेसिपी आवडते? चिकन आवडते. आणि हे बघतात रेसिपी? हो, सगळ्या बघते. आणि तुमची दिल आम्हाला खूप आवडते. दिल पण आणली आम्ही. नाही. कुठून आलात? इकडनंच ठाण्यावर. ठाण्यात. आणि तुम्हाला कोणती रेसिपी आवडते? तसे सगळ्याच आवडतात, स्पेसिफिक नाही सांगू शकत. ठाणे? सर्व तुम्ही ठाण्यावरून आलात? तुम्ही सर्व एकांनी सबस्क्राईब केलं का सर्वांनी सबस्क्राईब केलं? तुम्ही पण या.
ठाणे डोंबिवलीवरून. हे आमचे स्पेशल पाहुणे आहेत. हे आमच्या दोघांचे स्पेशल पाहुणे आहेत. साजरा होत असलेला हा मालवणी महोत्सव आपणा सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करत आहे. मनपूर्वक हार्दिक स्वागत. खूप आवडतं मला त्यांचं बोलणं खूप छान असतं. आम्ही इथे खायलाच जातो. नाव याचं स्वराज आणि हे माझे मिस्टर आहे. काय नाव आपलं? धन्यवाद जी नार्वेकर साहेब. मनपूर्वक धन्यवाद. मनपूर्वक हार्दिक स्वागत. मनपूर्वक हार्दिक स्वागत. महोत्सव 2020च्या वतीनं कोणती रेसिपी आवडते? मला काकींची ऑलमोस्ट रेसिपी बनली रेसिपी पाय रेसिपी. त्यामुळे सासू हे सगळं नाही भेटायला आले ना पाठीमागे उभे. आजच्या या आपल्या मालवणी महोत्सवासाठी जनता पार्टीचे ठाणेश्वर जिल्हा अध्यक्ष दादा कसं आहे आजच्या या अतिशय आनंदाने टाकला होता ना मला भेटायला मी आवर्जून आली होती. सगळ्याच रेसिपीज आवडतात पण ही वसंत विहार मम्मीच्या आजची आपलं स्पेशल कोकणी चिकन. आणि हे तुमच्या सोबत आहे? माझ्या या सासूबाई नाव तू नाव सांग. नाव सांग. मामा शूटिंग करतोय. अरे मी रेसिपी बघत होती ना गायची यांच्या मला यांची ना कोळंबी भात आणि पॅटीस या हिच्या सासूबाई आणि हा माझा नातू. प्रयत्न केला पाहिजे म्हणजे आपल्या भारतीय जनता पक्षाकडे तुमच्याबद्दल तुमच्या कार्याबद्दल कार्याबद्दल अभिमान वाटावा. अशा जे काम आणि कार्य आपण करा. महोत्सवाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोचण्याचं हे माध्यम आहे. तर जनतेपर्यंत पोचा नावलौकिक आपला आणि पक्षाचा मिळवण्यासाठी आपण तसं असं मला वाटतं. सीताराम या ठिकाणी दादाचा सत्कार झालेला आहे. तर सरकर आणि मारुती रासम हे या ठिकाणी श्री कपिल साबळे यांचा जो पहिला कोकणी गुरु आहे आदरणीय दादा आपण या ठिकाणी जो मालवणी महोत्सवात ताईकडे मला वाटलं की रेसिपी सर्वांनी पुढे. आता तुम्ही मीटअपचा पूर्ण व्हिडिओ बघितलाच आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आणि कसा वाटला मीटअप? आता तुलाच विचारतो प्रश्न, कसा वाटला मीटअप तुला? मला तर मजाच आली कारण माझी माणसं मला भेटायला आलीत ना ते बघूनच मी खुश झाले. आज सकाळी उठल्यावरती मला म्हणते आपल्याला तिकडेच राहायचं होतं ना. मी बोला हा जेवण आपण तिकडे झोपलो असतो. मजा येत होती म्हणजे माणसं येत होते ना सारखी ते एकदमच मजा आली. आम्ही बरोबर 6 वाजता 5:30-6 बोललेलो पण ते गाडी लेट झाली म्हणून 6:15 आम्ही पोहोचलोच होतो. आणि इकडे तिकडे मग कधी इकडे माणसं येत होती कधी तिकडे माणसं येत होती म्हणून आम्ही रोटेट होत होतो इकडे तिकडे. दिल पण आमची आलेली. आम्ही दिलला घेऊन आले होतो. तुम्ही बघितलं असाल ताईची फॅमिली पूर्ण आली होती आणि किती चांगली माणसं आली होती. बोलायला किती मस्त वाटत होतं सर्व. आणि तू बोलला होता ना चांगले कपडे. हो सर्व मस्त एकदम टिपटॉप आली होती. अजून एक गोष्ट कुठची 2-3 माणसं का 4-5 माणसं किती लांबून पण आली होती. नाशिकवरून आली होती, मीरा रोडवरून आले होते, अजून कुठून खूप लांबून आलेली माणसं. किती चांगलं वाटलं बोलून आम्हाला. पर्सनली मला आणि मम्मीला तर खूप चांगलं वाटलं. खूप एन्जॉय केलं. बरं पण वाटलं एकदम. अजून ह्याच्या पुढे जर तुम्ही विचाराल की आम्ही काय तुमच्यासाठी आणू शकतो तर खूप काही आहे. याच व्हिडिओचे कंटिन्युएशन एक व्हिडिओ येणार. ते म्हणजे कसं विचारा तुम्ही कसं. ते बघा ते गोणी दिसते तुम्हाला गोणी. ह्याच्यामध्ये काय आहे बघा 1 2 3. आता हे आपण
तुम्हाला उघडून दाखवणार. आणि ते कोण उघडून दाखवणार आहे हे आम्ही स्वतः अजून उघडलं नाही बघा, कायच नाही. पण ते आम्हाला तुमच्या समोरच उघडायचं होतं. खूप मजा आली आम्हाला, खूप म्हणजे खूप मजा आली. आता हे जर एक वेगळा व्हिडिओ बनेल ओपनिंगचा, गिफ्ट ओपनिंगचा. आणि त्याच्यानंतर पण परत कधी असे इव्हेंट असतील. आणि इव्हेंट आहे मार्च मध्ये तर एक इव्हेंट आहे, तर ते तुम्हाला एक हफ्त्या अगोदर सांगेल. मग तुम्ही तिकडे सुद्धा या आणि खूप एन्जॉय करू. नाही आलेले माझ्या माणसाने पण यायचं तिकडे, सर्वांनीच यायचं. मी जसं सर्वांना म्हणालेलो तिकडे जे ठाण्यामध्ये आले होते त्यांनी तर परत यायचं. हा परत यायचं. हो. अजून पुढे कसले कसले व्हिडिओ तुम्हाला दिसतील तर तुम्हाला आम्ही पूर्ण घर दाखवू. आमचा हाऊस टूर म्हणतो ना आपण, एक रिक्वेस्ट होती हाऊस टूर करून दाखवू. हाऊस टूर करणार पण त्याची आम्ही एकदम फनी वेणी करणार. म्हणजे एवढे तुम्ही हसाल ना तर खूप हसाल तुम्ही. अजून व्हिडिओ बनवला नाही आम्ही, बनवू आम्ही. मम्मीच्या झोपण्यापासून उठण्यापर्यंत, दरवाजाच्या त्या कोपऱ्यापासून तर दरवाजाच्या त्या कोपऱ्यापासून आपण व्हिडिओ बनवू. घर आमचं एकदम साधं आहे, अडचण भरपूर आहे. आणि त्याच अडचणीमध्ये मी काय काय म्हणेल ना ते तुम्ही हसत बसाल मध्ये. आणि तुम्ही दिल विचाराल तर दिल कुठे, तर दिल पाटी ऐकते. हा, तर तुम्हाला हाऊस टूर दाखवू आम्ही. आणि तुम्हाला पोपटी पण दाखवू आम्ही. तू येते अलिबागची, बरोबर ना? हा, दिल आणते, दिल बघते. दिल म्हणत असेल मला नाही दाखवत. दिल बिचारी गुपचूप बसली होती, बोलत असेल मला दाखवत नाही मम्मी. मी बघा दिल. आणि दिल आहे ना कॅमेरा समोर घाबरते जरा ती अशी. घाबरत नाही, फक्त त्या आरशासमोर ते लोक आरशात बघत नाही, स्वतःला आरशात बघत नाही. आमच्यापेक्षा तर जास्त दिल्ला बघायला माणसं होती. हा ना, दिल्ला स्पेशल माणसं सगळी दिल्लाच बघत होती. नाही आम्हाला ओळखणारी पण ते दिल बरोबर फोटो काढायला आले. एकदम छान आणि एकदम मजा आली. असं तुम्ही सपोर्ट करत राहा. हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आणि तुला काय अजून म्हणायचं? आणि तुम्ही स्वतःला बघत राहा, म्हणजे एकदम सुंदर दिसताय. जसं तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की आपण व्हिडिओ शूट करूया, तसं आम्ही व्हिडिओ शूट केले, फोटो काढले. ते फक्त ते DSLR चे फोटो पुढे मी टाकतच राहील, पण ह्या व्हिडिओमध्ये टाकता आले नाही मला. ते पुढे पण टाकेल. आणि परत कधी भेटायचे ते आपल्या जसे इव्हेंट्स येतील तसे आपण नक्कीच भेटूया पुढे. तर परत सांगतो आम्ही खूप एन्जॉय केलं होतं. तर परत जेव्हा मीटअप ठेवतो तुम्ही नक्की त्या सर्वांनी, आणि आपण परत एन्जॉय करू. अजून तुम्हाला कसलीही रिक्वेस्ट असली, कसलीही रेसिपीची रिक्वेस्ट असतील, किंवा असे काही व्हिडिओज बनवायचे असतील, किंवा काही सजेशन्स असतील, तर यू आर ऑलवेज वेलकम. म्हणजे तुम्ही कमेंट्स मध्ये सर्व आम्हाला कमेंट करून तुम्ही सांगू शकता आम्हाला सर्वांना. आणि आम्ही आता ह्या व्हिडिओच्या स्पेशली कमेंटमध्ये वाट बघतोय. आणि कोण कोण आले होते ना ते जरा मला सांगा. तर असं क्लिक तर नाही होणार लगेच की तुम्ही हा, कारण खूप माणसं समोरून. आता स्पेशली ते नावं जर तुम्ही इंट्रोमध्ये बघितलात ते ऑलमोस्ट 48 नावं होती. ते कोणाकोणाची खेळायला पण भेटली नाही, किंवा कोणाकोणाचे ते समोर आले पण नाही. व्हिडिओमध्ये आले, फक्त मला नाव घेता आलं नाही कारण ते आवाज होता म्हणून. तर कोण कोण आले होते तर ते तुम्ही सांगा की मी हे कपडे. आता समजा मी असतो ना तर स्पेशली मी काय केलं असतं, हे बघा मी आलो होतो बघा, शुभांगी काकू, मी तुमच्या व्हिडिओमध्ये आलो होतो बघा, ब्लॅक टी शर्ट घातलं होतं मी. हा, जरा फेअर कलर आहे माझा, मी आलो होतो म्हणून असं मी डिस्क्राईब केलं असतं मला. जर म्हणजे आम्हाला नाव तर आता क्लिक असतातच. चला मी एक तुमच्या मधल्याच सबस्क्रायबरांचं नाव घेतो मी. काय नाव होतं त्यांचं? 2 मुली, त्यांना दोन मुली होती, फॅमिली घेऊन आलेली. हा, त्याचं नाव लक्षात येत नाही, पण तुम्ही असं डिस्क्राईब करू शकता. तर खूप एन्जॉय केलं आणि सर्वांना मोठा थँक्यू, कारण तुमच्यामुळे सर्व पॉसिबल झाला. आणि ते आपल्याला दळवी भाऊ आपल्या शेवटपर्यंत आपल्या जवळ होते. हो, बघा आता मम्मीला पण नावं सबस्क्राईब, म्हणजे जे व्ह्युअर्स आहेत त्यांचे पण नावं लक्षात झाली आहेत. तर तुम्ही विचार करा या मीटअपचा किती फायदा होतो. आता कसं मकर संक्रांती येते ना, तर त्याचे पण रिलेटेड रेसिपीज येणार आहेत. तुम्हाला अजून स्टॉल दाखवायचा त्या काकूंचा, चायनीज, तिकडे लिहिलंय आहे चायनीज काकूंचा स्टॉल दाखवा. त्यांचा पण आपण स्टॉल दाखवू. संक्रांतीला व्हिडिओ येईल तो येईल, पण संक्रांतीच्या दिवशी दुसरा दिवस संक्रांतीला. चला मी एक प्रश्न विचारतो तुम्हाला, संक्रांतीला कोणती रेसिपी बनवतात? संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीला संक्रांती म्हणतात. संक्रांतीला कोणती रेसिपी बनवतात? ती रेसिपी आम्ही अजून एक, ती रेसिपी आम्ही रत्नागिरी ब्लॉग मधून दाखवणार आहे. अजून रत्नागिरी ब्लॉग्स बाकी आहेत, कारण असे मध्ये मध्ये इव्हेंट्स येतात, त्यामुळे आम्हाला ते असे पार्ट बाय पार्ट दाखवायला लागतात. अजून रत्नागिरी ब्लॉग्स बाकी आहेत. आम्हाला परत कुठेतरी जायचं, ते दाखवणार आम्ही. म्हणजे अजून खूप काय बाकी आहे, खूप काय तुम्हाला बघायला रेसिपी आहे ती आम्ही तुम्हाला संक्रांतीच्या आदल्या दिवशी दाखवणार आहे, जी संक्रांतीला बनवायची आहे ती.
आणि ती तुम्ही नक्कीच बनवा, कारण ती बनवायला म्हणजे खास तो दिवस आहे किंक्रांतीचा. त्या दिवशी तुम्ही बनवलात आपल्या मुलाबालांना सुद्धा चांगलं असतं. लेडीज लोकांनी बनवलेली कोणती रेसिपी आहे ती मला कमेंट मध्ये सांगा. आता तुम्हाला कोणाला माहिती असेल तर ती कोणती रेसिपी असते ती अशी म्हणजे बाई माणसांनी बनवायची आणि ती आपल्या मुलाबालांना चांगली असते. म्हणजे संक्रांत ज्या गोष्टीवर जाते ते संक्रांतीचा दिवस माणसांना काही लोकांना असं म्हणजे असं वेगळा जातो. म्हणजे ती वस्तू ती बनवतात खास किंक्रांतीच्या दिवशी. अशी ती तुम्हाला कोणाला माहिती असेल ना तर ती तुम्ही सांगा. आणि खास रेसिपी आहे आणि ती किंक्रांतीच्या दिवशी बनवायची आहे. आणि ह्या सर्व व्हिडिओमध्ये आता हा जेवढा व्हिडिओ आता व्हिडिओ आम्ही संपवू तर या सर्व व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं तेही कमेंटमध्ये सांगा. तुम्ही ना कधी पण आम्ही जेव्हा प्रश्न विचारतो ना तेव्हा मध्ये व्हिडिओ पॉज करायचा, लगेच कमेंट करायचा, कारण आम्ही असे प्रश्न विचारतच जातो. मग काय होतं तुम्ही लास्टचे उत्तर देता पण जे पहिले प्रश्न विचारले ते विसरून जातो है ना. बरोबर, कारण 80% लोक फक्त लास्टचे क्वेश्चन त्यांना उत्तर सर्व माहिती असतात, फक्त ते लास्टच्या प्रश्नांची उत्तरं देतात. बाकी परत कसं वाटलं तुला? एकदम मस्त वाटलं. तुझं अंग दुखतोय ना? मम्मीचं अंग दुखायला लागलं. मला लाडू कसे वाटले ते सांगा. लाडू बनवायला आम्हाला किती 2 दिवस गेले, पण लाडू एकदम मस्त. आता आहे, आता जे थोडेसे पॅकेट उरले आहेत ना ते आम्ही खाणार. बाजूवाले नाही ते आता मी खाणार. एकटा खाणारच नाही, बोलतो खाणार आहे. ऑलरेडी सर्व रिलेट दिले आहेत. अजून जे उरतात ना, जे येतात ना माणसाचे, त्यांना देऊ टाकून. आणि बोलतो सर्व खाणार मी, काही खास नाही. आणि अजून एक गोष्ट, जर तुम्हाला तुमच्या कमेंटचे रिप्लाय नाही भेटत आहेत ना तर थोडं समजून घ्या, कारण खूप थोडा जास्त काम पडतोय. ऍक्च्युली आज बघाल तर मी आज सकाळी स्वतः 5:30ला जॉबला जाऊन आलोय. 5:30ला मी जॉबला गेलोय. आज मी आलोय 9:30ला. त्यानंतर तो एडिटिंग करताना व्हिडिओ एडिट करताना बसलोय. तो आता 2:30ला एडिट झालाय. आता आम्ही जेवणार आहे. हा व्हिडिओ जसा होणार त्याला मी टाकणार, जॉईन करणार आणि मग जेवणार. मग श्योरली तुम्हाला पण ह्या व्हिडिओचे तर नक्कीच तुम्हाला रिप्लाय देणार. तर मी आम्हाला बघायचे तुम्ही ह्या व्हिडिओला किती जास्त लाईक द्या. लगेच तो शेअर करा व्हॉट्सअपवर. तुम्ही तर कराल, जे माणसं आली होते ते शेअर करणार. मी मोजून कमेंट्स मध्ये येस नो पण मोजत होतो. जे लास्ट व्हिडिओ टाकला होता ना की मीटअपसाठी कोण कोण येणार, तर ऑलमोस्ट 52 माणसांनी येस म्हणाले होते. 52 तर सिंगल माणसांनी म्हणाले. आता ते तर फॅमिली घेऊन आले, तर ते 52 इंटू ॲव्हरेज 3 मल्टिप्लाय केले तरी 150 माणसं होती तुला बघायला मम्मी का. हो, आणि आम्हाला स्वतः माहिती आहे की आम्ही लाडूचे पॅकेट ऑलमोस्ट 150 नेले होती. आता ते थोडेसेच उरलेत. म्हणजे आम्ही प्रत्येकाला एक दिले, म्हणजे तेवढी माणसं आली होती. आणि खूप एन्जॉय केलं आणि खूप बरं वाटलं आम्हाला स्पेशल. आणि माझ्यातर्फे एक सांगतो, आतापर्यंत ताई आणि माझे व्हिडिओ शूटिंग करण्याचं जे गिफ्ट असतं ना ते आम्हाला भेटलं असं समजायचं आम्हाला. बरोबर ना? एवढे माणसं ओळखतात मम्मीला, किती मस्त वाटलं. तिकडे चालतोय तर माणसं भेटतात, जातोय तर माणसं भेटतात. तर खूप चांगलं वाटलं. आमचा बोलतो ना पैसा वसूल हो गया, ते काल झालं आमचं. आणि तुम्हाला सर्वांना परत एकदा मोठा थँक्यू. तुला काय बोलायचंय? तू बोलला ना थँक्यू.